सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कार्यकर्त्यानं खासदार सुनील तटकरे यांचं पत्र दिल्याचं सांगताच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही तटकरे यांनी अजून 10 पत्र येऊ देत, काही फरक पडणार नाही असं सांगत थेट टोला लगावलाय। पाहुयात नेमकं काय घडलं। अर्ज केलाय का पोल शिफ्टिंगचा? नाही, आता देतो अर्ज कर पोल शिफ्टिंगचा, त्याची कॉपी द्यायची मी लगेच करायला आपल्या एका सभागृहात तटकरेंचं पत्र पण आहे। उपयोग काय वाढेल 7 लाख तर दिलेले आहेत ना मी मी आपल्या जो 7 परवानगी जागेची परवानगी घेऊन जा लवकर।